अजिंक्य नमस्कार। आकाश, प्रणव, अभिमन्यु, वजीर, ज्ञानेश्वर, नीरज, समीर, गुरु, प्रेम, राहुल, कल्याण, साईनाथ, विष्णु, आनंद, बाळासाहेब, प्रणव, स्वामी, सचिन, पाऊस चालू आहे, ऋषिकेश, प्रणीता, शुभम, नाईकवाडे, दत्ता, सर्वांना नमस्कार। आजचं लाईव्ह येणं म्हणजे आपल्या सर्वांना पुढच्या 48 तासाची माहिती देणं हे गरजेचं आहे। आपल्या सर्वांना माहिती आहे की मागच्या 2 दिवसापासून सलग आपल्या भागामध्ये पाऊस आहे आणि त्यापूर्वी मागच्या 15 दिवसातला जर ॲव्हरेज रेनफॉल जर पाहिला आणि आताही जिल्ह्यामध्ये पाऊस चालू आहे। आपले दोन्ही धरण आणि आपले जे किटीवेअर्स आहेत जिल्ह्यातले सर्व भरलेले आहेत। आम्ही 8-10 दिवसापूर्वीच जिल्हाधिकारी महोदयांकडे मागणी केली होती की त्यांनी पाणी सोडायला पाहिजे। ठीक आहे, असो त्या विषयाकडे न जाता सध्याच्या परिस्थितीची माहिती देणं मला असं वाटतं की गरजेचं आहे। आता आपण जर पाहिलं की मागच्या आज सकाळी मांजरा धरणातून पाणी सोडण्यात आले आणि त्यापूर्वी तेरण्यातून पाणी सोडण्यात आलं आहे आणि सलगचा असणारा पाऊस आणि त्याच्यामुळं खाली येत असणारा जो आपल्या भागामध्ये येत असणारा जो पाण्याचा लोंढा आहे हा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी येतोय। मागच्या 2-3 दिवसात मांजरा आणि तेरणा दोन्ही नद्यांची आपण नद्याकाठच्या शेतकऱ्यांना भेटलो आणि अलीकडच्याही जे काही इतर शेतकरी आहेत त्यांच्याशीही भेट घेतली। आज जिल्ह्यातली परिस्थिती जर आपण पाहिली की 76% सोयाबीनचा पेरा झालेला आहे आणि हाताला आलेलं आपल्या जिल्ह्यातलं पीक जवळपास शेतकऱ्यांच्या हातातून गेलेलं आहे। नदीकाठचे तर मातीही वाहून गेलेली आहे, त्यांचं नुकसान आज आपल्याला कशात पाहायचं ते आपण म्हणजे मोजू शकणार नाही आणि एवढं मोठ्या प्रमाणात नदीकाठच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे। आणि आजच्या लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एक सांगायचं आहे, महत्त्वाच्या सूचना आहेत आपण सर्वांनी लक्षात घ्या, अनेक तरुण कार्यकर्ते जोडले गेलेले आहेत की आपल्याला पुढचे 48 तास हे फार आपल्याला महत्त्वाचे राहणार आहेत आणि त्यातल्या त्यात हे असणारे 12 तास आहेत हे तर अधिक महत्त्वाचे असणार आहेत। कारण सकाळी मांजरा काठचं पाणी सोडलेलं आणि सततचा पाऊस, शेवटच्या आपल्या टेल एंडला यायला म्हणजे कर्नाटकच्या बॉर्डरला येऊपर्यंत हे आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपलं पाणी शेवटच्या टोकाला पोहोचणार म्हणजे आणि हे पाणी रिव्हर्स येत जाणार म्हणजे शेतामध्ये येणार आणि ह्याच्याने अनेक ठिकाणी गावाच्या एंडपर्यंतही पाणी येऊ शकतं। तर आपण सर्वांनी काळजी घ्यायला पाहिजे। मी माननीय जिल्हाधिकारी महोदयांसोबत मागच्या 2-3 दिवसापासून सतत चर्चेत आहे, संपर्कात आहे, त्यांच्यासोबत प्रशासनाचाही सहकार्य, तहसीलदार असतील, SDM असतील, सर्वजणांशी आमची सोबत चर्चा झाली। त्यांनीही सूचना खाली दिलेत की प्रत्येक गावांमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही टीम गठीत करू, तिथल्या स्थानिक लोकांना सोबत घेऊ आणि त्यांना एक विनंती केली की एक आपल्याकडनं एखादा नंबर आपल्याला मिळाला पाहिजे। त्यांनी पण हेल्पलाईन नंबरही त्या ठिकाणी घेतलेला आहे, तोही नंबर मी आपल्या सर्वांशी शेअर करतो आता।
पण त्यापूर्वी आपण सर्वांनी प्रमुखांनी ही काळजी घ्यायला पाहिजे की जे नदीच्या काठचे जे काही शेती असतील तिथं जे काही शेतकरी राहत असतील ह्यांनी आता शेताकडे न जाता थोडं घरीच राहायला पाहिजे. हे त्यांच्यासाठीच म्हणून नाही तर सर्वांसाठी ही विनंती असणार आहे की आपल्या परिसरामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात होत आहे. आपल्याला गरज असेल तरच घर सोडून आपण बाहेर जावं, नाहीतर प्रत्येकाने आपापल्या घरी राहणं आता गरजेचं आहे. आणि जे काही आपलं पशुधन जे शेतामध्ये असतील त्यांना सुरक्षित ठिकाणी त्यांना आणून आत्ताच आपण घेणं गरजेचं आहे ह्या पुढच्या एक तासभरामध्ये. आणि ही अतिवृष्टी आज आपल्या पूर्ण जिल्ह्यावर, तसं पाहायला गेलं तर मागच्या 15 दिवसापूर्वीच आपल्या जिल्ह्यांनी जो आपला ॲव्हरेज रेनफॉल आहे तो आपण आपला घटलेला आहे, अधिकचा पाऊस हा होतोय. आणि आज जर पाहिलं आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त नदीकाठचंच नुकसान नाही, हे नुकसान सरसकट शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. कारण हाताला म्हणजे आता आज जर आपल्या सर्वांना माहिती आहे आताचं पीक जे सोयाबीनचं पीक आहे हे काढणीला आलेलं पीक आहे आणि आता हे सर्व खाली पाण्याखाली पिकं गेलेले आहेत. आणि ह्या सर्व पंचनामे बाकीच्या सरसकट असतील सरसकट नुकसान भरपाई, मला असं वाटतं की आज लातूर जिल्ह्याला एक प्रामुख्याने मी सर्वांशी जी चर्चा केली आणि मागच्या 3-4 दिवसांमध्ये जी परिस्थिती पाहिल्यानंतर लातूर जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे अशी प्रामुख्याने मागणी सर्व शेतकऱ्यांकडनं आली आहे. आणि तीच मागणी आम्ही सरकारकडे करणार आहे की लातूर जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करा. आता पंचनामे ह्या तर गोष्टी होत राहणार आहेत, तुम्ही त्याची काळजी करू नका. जे काही नुकसान झालं असेल ते नुकसान भरपाई घेणं सरकारकडनं करून घेणं ही आमची जबाबदारी आहे. पण आज आम्हाला सर्वात महत्त्वाचं जे वाटतंय की जीवित हानी कुठं होऊ नये. झालेलं नुकसान तर निश्चितपणे जे काही शेतकऱ्यांचं असेल, शेतपिकाचं असेल, पशुधनाचं असेल, हे नुकसान आपण निश्चितपणे ह्या नुकसान आपण सरकारकडनं वेगवेगळ्या माध्यमातून हे नुकसान आपण भरून काढू शकतो. पण कुठंही आपल्या भागामध्ये मनुष्य हानी होणार नाही ह्याची काळजी, हे जे आज अनेक मित्र जे आज जोडले गेलेले आहेत, माझी आपल्याला विनंती असणार आहे की हे मनुष्य हानी होणार नाही ह्याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी. ह्यासाठी काही 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात घ्या. गरज असल्या तरच घराच्या बाहेर पडा. जे पशुधन असतील पशुधनांना सुरक्षित ठिकाणी आणा. शेतमाल असेल ते सुरक्षित ठिकाणी आणा. त्याचसोबत अशा वातावरणामध्ये अनेक तरुण कार्यकर्ते असतात, आपण कुठंतरी सेल्फी काढण्यासाठी किंवा पिक्चर फोटो काढण्यासाठी आपण बाहेर पडतो. माझी आपल्याला विनंती राहील की हा अडचणीतला वेळ आहे, या काळामध्ये सर्वांनी आपापल्याच ठिकाणी राहणं गरजेचं आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्याला कोणताही धोका निर्माण होणार नाही असं कोणतंही कृत्य करू नका. ही एक माझी आपल्या सर्वांना विनंती असणार आहे. मी आपल्या सर्वांना एक इमर्जन्सी नंबर देतो, हेल्पलाईन नंबर आहे जे आपल्या लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेला आहे, आपण कृपया करून ह्याची नोंद घ्यावी. 023-2382-3002 22-30-02 हा आपला हेल्पलाईन नंबर आहे जिल्ह्याचा. परत मी एकदा सांगतो, 02382-22-3002. मी माझ्या पोस्टवर पण हा नंबर देईल आपल्या सर्वांना. कृपया करून सर्व तरुण कार्यकर्त्यांनी अशा संकटाच्या वेळेस आपण हे लक्ष देणं, आपल्या आपल्या गावाची काळजी घेणं हे गरजेचं आहे. आपल्या गावांमध्ये पोलीस पाटील, सरपंच आणि एक शासकीय अधिकारी अशी जी टीम होणार आहे, हे गठीत केली जाणार आहे, त्याची वारंवार माहिती घेणं. आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांसोबत तयार करून एक चार्ट तयार केलेला आहे, ज्या त्या गावातील जी परिस्थिती असेल त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. NDRFकडे पण आम्ही विनंती केलेली आहे, शासनाकडेही विनंती केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला केंद्राकडेही पत्र पाठवलं आहे, राज्य शासनाकडेही पत्र पाठवलं आहे. अडचणीच्या काळामध्ये एखादी हेलिकॉप्टरची टीम, NDRFची टीम, या सर्व टीम लातूर जिल्ह्यामध्ये सज्ज राहणार आहेत, हे सर्व पोचलेत. माझी एक विनंती आहे की कुणी घाबरून जाण्यासारखं विषय नाही आहे. आजचं लाईव्ह येण्याच्या मागचं कारण म्हणजे घाबरून जाण्यासाठी म्हणून कुणी पॅनिक होऊ नये, की आपण काळजी घेण्यासाठी आहे. आणि जे तरुण कार्यकर्ते जमलेत अशा काळामध्ये
एक स्वयंसेवक म्हणून आपण त्या त्या ठिकाणी उभा टाकणं, जसं कोविडच्या काळामध्ये आपण उभा टाकलात, तसं हे संकटाचे पुढचे 24 तास जे आहेत ह्याच्यामध्ये एक आपण उभा टाकणं, ह्याच्यासाठी आजचा लाईव्ह मी आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे. बरेच जण आता जोडले गेलेले आहेत, नंबरही अनेक जणांनी त्या ठिकाणी टाकला. आणि आपण सर्वांनी शेतकरी बांधवांना निश्चितपणे काळजी करू नका. जे काही नुकसान झालं असेल हे सरकारकडनं आपण घेऊच, त्यांनी देतीलच आपल्याला जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल, पण आज आपली जीवितहानी होणार नाही हे सर्वात महत्त्वाचं आहे, त्याची काळजी आपण सर्वांनी घेऊ. आणि लातूर जिल्ह्याला आज प्रामुख्याने आजच्या फेसबुकच्या लाईव्हच्या माध्यमातून मी आपल्याला सर्वांना आश्वासित करतो, आपल्या जिल्ह्याला आपण ओला दुष्काळ म्हणून जाहीर करू अशी ही भूमिका आम्ही सरकार दरबारी घेणार आहेत, असंही आम्ही सरकारला सूचना करणार आहेत, असंही पत्र निवेदन जे काही आमचं असेल त्या ताकदीने आम्ही सरकारकडे मांडू. आणि सरसकट लातूर जिल्ह्यामध्ये आलेल्या शेतकऱ्यांच्या हातातल्या पिकाचं जे काही नुकसान झालं असेल ते भरून देण्याचं काम हे आम्ही सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे करू, हे मी आपल्या सर्वांना सांगतो. फक्त आज 24 तास आपण सर्वांनी काळजी घेणं, शासनाकडनं आलेल्या ज्या काही सूचना असतील, प्रत्येक गावांमध्ये काय काय सूचना आल्या असतील त्याचं सूचनेचं पालन करा. अनेकदा सांगितलं जातं की आपण घरातून थोडं लांब सुरक्षित ठिकाणी जाण्याचं, मला गेल्या वेळेसचं आठवतो आहे गुंजरगा या ठिकाणी काही मंडळी आहेत, त्यांना मला सांगावं लागलं की त्यांना शासनाने सूचना दिल्यानंतर पण ते घरातून बाहेर निघत नव्हते. आपल्या सुरक्षतेसाठी सूचना असतील त्या सुरक्षतेचं पालन आपण सर्वांनी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. सुरक्षित ठिकाणी जाणं, आपण सर्वांनी त्या ठिकाणी राहणं हेही फार महत्त्वाचं आहे. आणि परत एकदा प्रामुख्याने हीच मागणी राहील, ओला दुष्काळ जाहीर करायची. आणि आज आपला जीव आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, सर्वांसाठी आपला सर्वांचा जीव महत्त्वाचा आहे ह्याची काळजी. आता पाऊस मी पाहतोय, आपल्याला दाखवू शकतो की सततचा पाऊस अजून चालूच आहे. आमचा जो प्रवास आहे प्रवासातही लक्षात येत आहे की प्रत्येक ठिकाणी अशाच प्रकारचा पाऊस चालू आहे. शेवटी परत एकदा सर्वांनी सुरक्षित राहावा, गरज भासल्यास तरच बाहेर पडा, कुठं काय अडचण असेल तर हेल्पलाईन नंबर दिलाय त्या ठिकाणी संपर्क करा, स्वतःहून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू नका. काही अडचणीचे विषय असतील तर हेल्पलाईन नंबरवर कळवा. जिल्ह्यातील सर्वच यंत्रणा सज्ज झालेली आहेत, आम्ही सर्व जिल्हा अधिकारी असतील, तहसीलदार असतील, SDM असतील, सर्वांशी संपर्क केलेला आहे, सर्वजण पूर्णपणे आपल्या सेवेसाठी त्या ठिकाणी सज्ज आहेत. काळजी घ्या, काही विषय असतील तर तातडीने त्या ठिकाणी कळवा, वाट पाहू नका. आणि सर्वजण एकत्रित राहू, एक विचाराने आपल्या भागातील या संकटावर एकत्रित एक विचाराने आपण मात करू. या प्रसंगी एवढंच, आपण अनेक जण जोडले गेला त्यासाठी मी सर्वांचे मनापासून आभार. आणि सर्व तरुण कार्यकर्त्यांना विनंती आहे आता की आपण पूर्ण काळजी घेऊन आपापल्या भागामध्ये, मी बरेच तरुण जवळपास आता 1000+ तरुण कार्यकर्ते जोडले गेलेत, माझी आपल्या सर्वांना हीच विनंती असेल, आज ही जबाबदारी आहे. आपण अनेकदा काम करतो, कोरोनाच्या काळात वॅक्सिनेशनच्या काळात आपण जसं उतरला होता तसं आपण लक्ष ठेवून राहावा. आपल्याकडे सर्वांचे नंबर आहेत, माझा नंबर आहे, अरविंदचा नंबर आहे, रमेश अप्पांचा नंबर आहे, खासदारांचा नंबर, सर्वांचे नंबर आहेत. कुठं जे काही शक्य असेल, कुठं अडचण असेल तर एक मेसेज टाका, फोन करा, आम्ही आपल्यासाठी अहोरात्र आपल्या सोबत आहात. आणि ह्याही संकटावर आपण सर्वजण एकत्रित मात करू, फक्त कुठंही मनुष्यहानी होणार नाही ह्याची काळजी आज आपण सर्वांनी घेऊ. धन्यवाद.